2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स, 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीस्ट्रोम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। कोकीसरा जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपच्या श्रावणी रावराणे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे। कार्यकर्ते मोठ्या उत्साहात या भागात प्रचारात उतरल्यात। या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात। पाहुयात काय म्हणतात भाजपा कार्यकर्ते। प्रसिद्ध तर पूर्ण असणार, कारण आमची उमेदवारच आमच्या घरचे आहे, त्याच्यामुळे प्रसिद्ध 100% आहे इकडे आणि वातावरण पण चांगलं आहे। मागण्यांचं म्हणजे विकास कामं तर बऱ्यापैकी कोट्यवधी निधी तर आपल्याकडे आलेलंच आहे आणि फक्त एकच आहे की पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो पण आता या 2-3 दिवसात सॉल्व्ह होईल। सरपंचांच्या आणि आमच्या ह्याच्यातून सगळ्यांना 4 दिवसात तर पाणी भेटेलच। भाजपचं सर्व वर्चस्व म्हणजे आमच्या गावामध्ये तर 100% तर मतदान होणारच आहे, कारण जो उमेदवार आहे तोच आमच्या घरचा उमेदवार आहे आणि जे जयेंद्र रावराणे आमचे साहेब आहेत त्यांचा तर आमच्या घरच्याच म्हणजे पूर्ण गावाशी संपर्क आहे, चांगले संबंध आहे। आज या ठिकाणी नापणे गावामध्ये आमच्या सर्वांचे लाडके म्हणजे काडी अडचणीला धावून येणारे आमचे जयेंद्र रावराणे साहेब यांच्या सुनबाई आमच्या या नापणे गावामध्ये आल्या आणि त्यांच्याबद्दल आम्ही आज प्रचाराला फिरतोय। खरोखरच एक चांगला उमेदवार या ठिकाणी आमचे लाडके पालकमंत्री साहेब नितेजी राणे साहेब यांनी एक चांगला उमेदवार या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या गावामधून एक 100% पूर्ण प्रयत्न आमचा त्यांच्या पाठीमागे असेल। प्राधान्याने म्हटलं तर फक्त पाण्याचा एक प्रश्न या गावामध्ये राहिलेला आहे, बाकी बहुतेक कामं आमचे धडाडीचे नेते जयेंद्र रावराणे साहेब यांनी केलेले आहेत आणि आता फक्त एक पाण्याचा प्रश्न तो पण एक मार्गी लागणार आहे, परंतु आमच्या मॅडम निवडून आल्यानंतर एक पाण्याचा प्रश्न आमचा तेवढा होईल अशी आम्ही आशा बाळगतो। नापणे गावामध्ये भाजपचा चांगला प्रतिसाद आहे, कारण का जिल्हा परिषद लोकप्रिय आमच्या श्रावणी रोहन रावराणे जयेंद्र रावराणे यांच्या सूनबाई आहेत, त्यामुळे नापणे गावामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो। आता लोकांचं एवढंच आहे की लोकांना रस्ते पाया सुविधा चांगल्या, रोडची कामं चांगल्या प्रमाणात भाजपच्या तर्फे चालू आहेत। पाण्याचा प्रश्न जलस्वराज्य मार्फत चांगल्या प्रकारे चालू आहे। लोकांना अपेक्षा आता भाजपकडून अनेक वाढत चालल्या आहेत आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार 100% या प्रचंड बहुमताने नापणे गावातून विजय होणार। 100% आमच्या गावातून जयेंद्र रावराणे साहेबांच्या सुनबाईंना 100% मतदान होणार। भाजपला कमीत कमी 76 ते 77% पडेल। कामं म्हणजे आपल्या गावात 3 गाववाडी तर नळ योजना झालेलीच आहे, 1-2 वाड्या आहेत शिल्लक, त्या म्हणजे पुढच्या नियोजनात चालू आहेत। तर आता त्याच्यातनं बघू कसं काय होतं, पण विकासाचं काम तर भरपूर चालू आहे, असं काय विकास होत नाही असं काय नाही। त्या नवीन उमेदवार निवडून येणार त्याच्याकडे आम्ही नापणे कोकाटवाडीची एक विहिरीचा संदर्भ ठेवलेला आहे आणि मध्ये या नापणे रस्ता कोकाटवाडीला गेला त्याचं सिमेंट काँक्रीटचं काम ठेवलेलं आहे आणि बाकी चालूच आहे, ब्रिजचं काम चालूच आहे। तर बाकी काय तसं हे नाही आहे, भाजपच्या काय याच्यातून माध्यमातून कामं होत नाही अशी काय नाही, पण आणि त्याला गती देणारे पण आहे। त्यामुळे जसं जयेंद्र रावराणेंकडे पाहिलं गेलं तसं त्यांच्याकडेही पाहणार आहे।